हा हा भूक लागली. मसाला भरणे देतोय. जोरात बोल ना जरा. मसाला योग्य म्हणा. हा ना, चिकन मध्ये मसाला भरतायत. फायनली एक पीस गेलेला आहे. सगळे मस्त आहे. मी जेवतोय एकदम. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी स्टोरी चॅनलवर. आणि दिवस किती आहे? 35 आहे मला वाटतं. दिवस 35. तर आज निघायचं पण आहे आणि छोटीशी पार्टी करायची आहे. मानव आणि भाऊजी गेलेत गाडी घेऊन आणायला. आणि आता घरात काय बनते ते बघूया. तर नाश्त्याला हे बघा, हे बघा काय झालं. कोणी रे? चला घरी काय बनते ते बघूया आपण. टन टडन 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 टडन. इकडे बनत आहे मोठ्या प्रकारे मॅगी. आपली जाते मसाला. भाकरी खाऊया आपण दोघं. मॅगी मस्त चालली आहे. ऋतू आणि काही चालू आहे. बाबाने सांगितलं नंतर पार्टी बघूया. चिकन आणि व्हेज दोन्ही पण असणार आहे मेनू. आणि इकडे क्लायमेट बघा, भारी वाटतंय. आंघोळीला गेले आणि इकडं वांगे वगैरे केलेले आहेत. मस्तपैकी काकडीची वेल वगैरे गणपतीत दिसेलच. तर इकडे मॅगी बनते आणि हा मध्ये लुडबुड करतोय. कधी बनते आणि कधी आंघोळ करून घे. चल वर्षी आव बनाव पटापट. चला शिरल्या बघूया. वाल्यांची तयारी चालू झालेली आहे. हे तुमचंच आहे. हा नुसतं मकाच खा नुसता. तर अजून चिकन येत आहे. 2 जण आणायला गेलेत. काय उपवास काहीच नाहीये. हा मका चालू आहे. मका सोलिंग. पप्पा धारवाली सुरू द्या. इथे चिकन साफ करण्याचं काम चालू आहे बघा. ब्लॉगर चिकन साफ करतोय. खायचंय ना भाई, तर करायला लागतं ना. उभा पण घे. लेग पीस बघितली का? लेग पीस साईडला ठेवा. लेग पीस बोलते. लेग पीस मी नाही थोडासाच घे. इकडे पाणी होतं. झालं चिकन साफ करतात. दादा पण आहे. हे बघा नुसते इन्स्ट्रक्शन देतात पाठवून. काय चेअर आणू? काय चेअर? मसाला लागला पाहिजे ना. हे बघा साहेब. हे बघा हे नुसतं आलंच आहे. कोणाला चव सुटली? काय बोलतो असंच खायला सांग पिल्लू कच्चा. चलो मॅगी चाय पण येते. हे नानू चल बस. चिकन पण रेडी होत आहे. आवाज आहे. पटापट खा. चला कुठे गेला मानव? चला
हे बघा इकडे काहीतरी बनतंय. ऍक्च्युली रानात जायचा प्लॅन होता, पण या पावसामुळे आम्ही थोडं घरीच बनवायचा प्लॅन केलाय. त्यामुळे आजचं चांगलं आहे की आपण जाऊन आलो. ठीक आहे, तर जाऊया आता. हे बघा, तिकडे तिकडे आहे ना, इकडे आहे बघा, इकडे आहे ना, इकडे आता आपल्याला बनवायचं आहे मस्त व्हेज और नॉन व्हेज. तर चला जाऊया. आम्ही निघालेलो, आलो जाऊन याला सोडून आलो, ए वारा लागतोय ए बाय. हे बघा इकडे इकडे तयारी चालू आहे. एक एक माणूस इकडनं बाहेर पडतोय. वा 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 वा. अरे वारा लागतोय रे. हा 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 हा, इकडे बनवायचं आहे. इकडे आहे गुरु बघा, आणि हा आमचा दादूस. हा ह्याच्या परफेक्ट आहे ना एकदम. काय बोलते? इकडे गुरु आहे. यो भाय हेच बनव ना. हे दोन चुला आहेत आपल्याकडे भेटलेले आहेत. तर बनवूया मस्त. बाहेर पाऊस चालू आहे, तुम्ही काय दिसणार नाही. बस झाले दोन ना. मोठा एवढा नसेल तरी चालेल. चला आधी तयारी करूया, नंतर बघूया. तुम्हाला दाखवतोच मी कसं बनवणार, कसं काय. इकडे आहे आपली गाय, इकडे गाय आहे. हा बघा येडा, हा बघा उलटा होतो. चला नंतर भेटूया. पटापट तयारी करायची आहे. इकडे जोरदार तयारी चालू झाली. आणि हा बघा छत्री घेऊन कसा पळतो इकडे तिकडे. हा बघा इकडे इकडे. हा गुड्डू आंघोळीला गेलाय. जा बघा, कोथिंबीर आणि पुदिना धुवून आणायचा घरी. बघ आईला, मम्मीला सांग, मोठ्या मम्मीला. इकडे तयारी चालू झालेली. इकडे व्हेजिटेरियन, इकडे नॉन व्हेज. श्रावणवाले, विदाऊट श्रावणवाले. सोमवारपासून श्रावण चालू होणार आहे. असे वेगवेगळे इकडे माणसं आहेत खाणारे. बघा इकडे पॅरोडला बघतो. हे असं नाही करायचं, घाबरणार मग तो. इकडे जोरदार. तिथून दोन दोन कुक आणलेले आहेत आम्ही. हा एक कुक आणलाय. नको तर नको, पण ना आम्ही आहे इकडे. जोरदार तयारी चालू आहे. तिकडे चूल पेटवली जाते. सोड रे, हात चुका आहे ना. पकडाचा. चिकन खायचं. जेम्स कुठून आले माझी? तयारी चालू आहे. त्याला सुरी मारून दे साईडने. आधीच व्हेजवाली इकडे पण घुसतायत नॉनव्हेज मध्ये. काय तुमचं मॅग्नेट. कोथिंबीर पुदिना टाकतो. जास्त चुरा करून नका देऊ. नाही नाही, ते काय अख्खेचे मसाले एकच टाकतो. त्याला तेल टाक ना, तू तेल टाकलंय काय शेतात. क्या कर रहे हो? बनवतोय.
बटर पण आहे ना आपलं. क्रॉस कसा पकडतो बटर कसं वरून टाकायचं बटर त्या जाळीला लावायचं. नाण्या बळा बटर काढून ठेवायला सांग मम्मीला फ्रीजमधून. हा बारीक वगैरे. वहिनी काढून ठेवायचा फक्त. ओ वहिनी काय फ्रीज मधून बटर काढून ठेवा ना. एक छोटासा उभा पण घ्या. मेन व्हायला पाहिजे. का आणते आता मला पुदिना आणि कोथिंबीर मग ते काय नाही. हा यांचा भलता बरोबर आहे सगळ्यांना होती. ए, चल चल खा तिथं ही करायचं चल. नाही घेतलं जरा उभा. हम्म. म्हणून सगळं तयार मिळतं सामान तिकडे न्यायला असतं. हे नाही ते नाही ते नाही. परत इकडे आणायला नाही नाही सोबत नेलं पण जातं. तिथं पाणी इथे ठेव ना असं. हे देखा नाही मीठ टाकलं काय हो बनव बनव. चिकन मध्ये मसाला भरण्यात येतोय. जोरात बोल ना जरा ऐकायला योग्य माणूस. हा ना चिकन मध्ये मसाला भरतायत. हा बोल व्हिडिओ पाहिजे का हा, बोल ना. काय. चला तर मंडळी सुरुवात केली आपण इथं मॅग्नेट करायला सगळं काय. बघू शकता तुम्ही किती मेहनत चालू आहे सगळ्यांचीच. ही काय नाही हे टाइम मसाला पण लावते. फटाफट फटाफट चाललाय. हे बघा मुंबई व्हेज वाल्यांचं पनीर टिक्का पनीर काय. व्हेज वाल्यांचं मानव व्हेज वाल्यांचं हो व्हेज समोर तू पण आहेस त्याच्यात समजलं ना. चालेल चल चला ते बघा मस्त असे तगड्या बिगड्या धरलेले आहेत कोंबड्यांच्या. चांगलं बरबटून बरबटून असा. आणि मका पण तिथे थोडासा मॅग्नेट केलाय. मका तुम्हाला तिथे काढून घ्या वरती. ओके चला तर मका आपण व्हेज साईडला साईडला घे मका. नॉनव्हेज नको करू आमचा श्रावण आहे. हो बाबा यात ते काढून ठेव घ्या. एक फोटो काढ ना माझा असा बघितलं स्टोरीला टाकायला रे. मला पाठवायचं आहे की काय. स्टोरीला टाकायला. म्हणजे लग्नानंतर मी किती कामं करू शकतो. बघ असं बोलून देईल नुसता चाप. असं मला अरे माझ्या हाताला तुझं चालू आहे का? व्हिडिओ मध्ये स्नॅप फोटो नाही. हे बघा हे बघा इकडे इकडे पनीर चाललंय. कशाला लावतो आपल्याला ते बघा तिकडे चिकन चालू आहे. नको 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 राहू दे राहू दे. नाही खाली आहे, खाली अरे राहू दे झोमलं बिमलं तर परत लसूण काय काय त्याच्यात. तर हे बघा इकडे इकडे चिकनचं चालू आहे. हा चिकन आहे. हा पनीरचा चालू आहे तिकडे चिकन चालू आहे. हे भाऊजींचं काम मस्त झालं आहे बघा. इकडे बोलू जाऊ दे. तंगडी आता कोणाच तंगडी. काय नाही परिस्थिती. हा ना चला याला बोलवलंय. तिकडे ऋतूने कोथिंबीर मस्त हिरवी वहिनीचं आगमन झालेलं आहे? आहे शेतातूनच लागणार. हे काय हे रामजी बाय मग पण इकडे चालू थोडा हा, मकाच ते. कालवाचं नाही तुम्हाला. झाले. थोडं लावून काय मसाला असेल त्याला. परत छोटू स्मेल येते स्मेल आहे टाकली ना तू? हे बघ, याच्यात घेऊ मका घेऊ? हा हे मग पण द्यायचं टाकायचे तुला. मग ते हा, वेगवेगळं मग हे बनवायचं. बघ घेतलं का उभा घेतला का थोडा त्यांचा हो होतं ना. हे आणि काहीतरी किती नवीन पाहिजे आहे. पीस सगळेच टाकायचे सगळे खाणार. नाही थोडे तिकडे पण जातील ना अरे लावायला. हेच कर ना चालेल ना. हे चिकनला लावायचे. हा नाही तो मसाला उरेल ना. हा मग ठीक आहे. किती झाले थांब थांब. समोरून घे ना माझा. हा आहेत भरपूर त्याच्यात. समोरून घे बाय. हे बघ इथं ब्लॉग बनवतोय ना ह्याचा समोरच व्हिडिओ घे. अरे रील मध्ये मी आलो पाहिजे. येईल बाबा ह्याच्यात येईल. पण टाकतो. अजून एक पनीरची प्लेट आहे का? सगळे येत आहेत. हा, बस उभा बस. हे बघा त्या खाली पनीर मध्ये आणि चिकन मध्ये टाकून दे. पनीरवर अशीच टाक. हा, अशी इथे पण टाक. काय तेलमध्ये काय टाकू? ए त्यांचं काम झालंय बोलतात. हो लावू द्या मला. हे काय चाललंय बघ. नुसती घाई. होते विष्णू दादा आपला आगीत नाही गरजेचं. 11:15 झाले. एकदम हे बघा हे बघा हे सगळे बघायचे बघा. काल करामती करून घेतल्या हातात तरी पण मसाला लावतोय. ठीक आहे चांगलं. हो, काय चालू लावू दे बाय. ब्लॉग चालू लावू दे. याला पण लावायचे ना भाऊजी. अरे हा. हे काय व्हायचं? मसाला करायला ए हे आमचं शिव बाबू. शिव हाय काय हाय. हॅलो काय आलं आम्ही गावी आलो असंच लाडायला. पोपटाला दाखवली मी वाट लागली. मग ह्याच्यातच टाका ना. किती खातील तेवढे काय बघूया म्हणते. ना थांब ना. आता हे कट केलेले
पीस कोथिंबीर टाकून देतो कशाला उघडायला? टाकून म्हणजे त्याच्यात हे बघ ह्याच्यात टाकलीस ना हा थोडी टाक अजून त्याच्यात हा मग चिकन मध्ये टाकून दे काय चिकन काम करत घातले दुसऱ्याने पण काम त्यांची पॉलिसी कपडे भरून ठेव. झालं तुझं झालं का? त्याच्यावर टाकते पीस आहेत ना त्याच्यावर टाक. हे भाऊजींचं भाजी आहे. हे गावात दुपारची भाऊजी झालं का हे मके टाकायचे अजून. हे हाताचे पुसले तरी होते. तेच करायचं. मग पूछ ना त्या नाही, प्लेटीला ह्याच्यात टाक ना प्लेटीचं घेतो. त्या बसायला पण त्या प्लेटीला पण आहे मानव हे काय गेला ना. या बिल्लो आणि बोल जरा मोठे आता इकडून बाईला तिकडं. लोकं बघतात. अरे तू काय रे. आता आपण इकडे आलोय. ही मंडळी इथं बसले सर्व. काय असं उघडं खाताय. इकडे आहे. बघूया इकडे काय केलेलं आहे. हे बघ चूल पेटवली. ही गुर हे बघा ही नवीन आणली. ही बघा चूल. हे बघा चूल पेटवतोय. फाटी वाया जात आहेत. काय करणार आता फाटीने निघाला पाहिजेत. हवा जाते सर्व तोंडातली. आग निसते भडाकडे. आपल्याला हे निकारे पाहिजे. निकाऱ्यामुळे हे सगळं शिजणार. ओके त्यामुळे सगळी चुलीची तयार झाली. हे बघा घरी बनवतो हे गावचं माझं वाढव. बोल कुठे तू पण बोल. मी बोलतोच आहे मागापासून. ए शिव हे बघा तुम्हाला दाखवतो आता. हे बघ चुले काय. पेटवलेत. निकारे झाले. हे बघा नाही मारत. बघ की बघ अशी तुमच्याकडे. तिकडेच जातो. तिकडेच जातो. हा हे बघू शकता इकडे नजारा. हा झाड सीता पडलो असतो आता. नगा लागला असं तुझा. पाय सरकतायत. ते बघा इथे सर्व मंडळी बसलेत. इकडे काय चालू आहे. खोबरा काय नाही होत. बाबा हाय करा. हाय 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 कर. मशीन लावला मी तिला. ए झालेलं आहे सर्वांना लावून. असं मॅरिनेट करून घाललाय आणि थोडा वेळ ठेवलेला आहे मसाला मुरायला छान असा. हे बघा हे पनीर टिक्का पण इथे रेडी आहे. मस्त मुरायला मसाला. हे तिघं कुठे गेलेत आता बघायला. तिघं पण आलेत हात धुवायला. गुड्डू तो काढून दे खेकडा. हा हा खेकडी बघतोय. छोटावाला सांगितलं तुला चाल तरी. छोटावाला खाऊन झाला मला वाटतं. तर त्याचा हाडूक बेडूक दिसला असतं ना. त्या खाऊन झाला असेल. कुणाला पाहिजे काढून. मी आणलेला तो गेला कुठं. मनोदयाने आणलेला खेकडा अशाच प्रकारे मेला आहे. मोठ्याने खाऊन टाकला खेकडी. हा एक खेकडे पकडतो. झालं तुम्ही काय चाललंय इथं. कोणती भाजी दाखव कशा असते पोकळ्याची भाजी. हिला बोलतात पोकळीची भाजी. ती चालली हे बघा हा बघा कुणाला बोलतो पोकळ्याची भाजी. दाखव पिल्लू. हिला बोलतात. सांग हिला बोलतात. हिला बोलतात पोकळ्याची भाजी. हिला बघ छान छान आहे ना मम्मा. गावठी भाजी प्रॉपर गावठी. गावठी. या इकडं पिल्लू या. चल या. हा पकडलाय. कुठे आहे दिसते. अजून भाजी आता बघायला लागेल. मामी काय दाखवते चल बघू. एवढी पान काढले पण भाजी त्यांची बघितली केवढीशी व्हाल तर एवढीशी भाजी होईल. एवढीशी. याच्यासाठी घेते रे काढून थोडीशी. हा खातो ना आमचा बारका. शिवराजे खातात. मस्तपैकी पेटलेले आहेत. हे बघा घणघणीत एकदम. हे बघा तारा जाळा कुठे गेल्या. हे बघा जाळा इथं आहेत. तयारी चालू आहे. इकडे गाय पण आहे मस्तपैकी. काय करते
ताण लागी डायरेक्ट दुधाला जायचं. काय ग? कशी आहेस? लांबूनच प्यारी. गौ माता. खुर्ची आणून देऊ काय? मला बसायला टाइम लागत नाही इथं. आता घेऊन चालवलं आम्ही आता. हे बघा कसं राखण करतायत खायासाठी कुत्री. सर्व तिकडे घेऊन चाललेत. घे एक घे असा. हे घे घे. तू कुत्र्यांना मारतोय बघ. ये. हे पकडला पडला. पकडायला लागतं ते नीट. हा. घेऊन चल. माझं ताटच घेऊन. येताना सोबत जाऊया. हे हळू ये. समोरून काढतो व्हिडिओ. हा ताट घेऊन गेलं ताट. उभीच काढतो आता. अशी उभीच काढतो समोरून येते. आडवी गाडी ना. आणि पाडू चला नका. आता हे घेऊन जाऊया आपण तिकडे. उभं आडवा धर ना. हा. चला तिकडे घेऊन जाऊया. आणि ब्लॉक मध्येच नको करू, तू सेपरेट करत जा. ती मी घेतोय. हे वाय दाखवू दे ना वाय. चल दोघांनी धरूया. ती पत्रावळी आहे, पटकन पडेल खाली. डबल टाक नाही तर बंडी त्याला. काय? पाणी घालून पिया. हाय इथं पिया. दादा सोय करतोय. इकडे ही मामी वाचायला घेऊन. इकडे काय इकडे नानू काय. ए गुड्डू, रवी दुकानात थंड आहे. दुपारच्या ट्रेनने जायचंय. आणलेला आहे थंड सर्व. थंड आणलेला आहे. सगळ्या नाही असं सिस्टम मध्ये. आता येणाऱ्या सिस्टम म्हणजे बॅग नंबर पडणार. आधार कार्ड आपलं आणि ही गाय कोणाची म्हणजे कुठं काय झालं तर अच्छा स्कॅन करणार. हा नंबर ना. ते कंटिन्यू करणार. पोपटाला पण आहे अच्छा आमच्या ऑफिसला. तुला करायचा व्हिडिओ. त्याला असं व्हिडिओ करायचा तुला व्हिडिओ. सगळ्यांना, हा. ए पिलो Register होतं. तुला व्हिडिओ करायचा. हे भारी आहे. काय लागलं रे? बघ hello, hi का? चला इकडे एक जाळी आलेली आहे. काय? काहीतरी विचारतो यार. काय विचारतो. अरे दादा काहीतरी विचारतो. थांब इकडे पळाला. बटर बटर पाय. चमचा घे. चमच्याने तो हळू. वाटी हा फॅन एसी लाव ना. छोटं वाटत असेल ना जरा बटर पाहिजे करायला. तुला फॅन पाहिजे का पण? एसी हा एसी पाहिजे. काय विचारतोस आता इथं fan? तू पहिलं वाढगाय दे. चल उचल. खाऊन बघते. या उचल. Test. सोमवार पासून श्रावण. हॅशटॅग सोमवार पासून श्रावण. हे भाई नॉनव्हेज ची आहे मानव. आणि ती व्हेज ची ठेवली तिकडे. मग नॉनव्हेज साईडलाच बसलोय मी. तो सही पकडा. कसा बसलाय. मोठा चुला बघून गेलाय तो. हे चुल रानात नेलं तरी चालतंय. काय आणलंय कशाला. नुसतं बोललेलाच पाहिजे. ती बोलले. आणि तो ना वाढगाय टाक्याचा काढाकला होता. हा बघ डोका डायरेक्ट चिकन मध्ये. तू घरचा मेंबर आहेस म्हणून रे. हे आधी पेटू दे. बटर एक बस होईल. बाहेर मजा असते. तुम्ही इथंच गेला होतो पण पाऊस सारखा येतो ना. आता बाहेर मस्त पंखा आणू काय? त्या खुर्चीवर ठेवला आमचा. मोठा आहे. नको पंखा काय एक चुलीवर सगळं धूर येत. अरे बाय असू दे ना जरा. दे दोन्ही. एक व्हेजला एक नॉनव्हेजला लागेल. कपडा आणून तुम्ही पुसायला इथं नाही. दोन पडून द्या. बाबा आईचा कपडा आहे. बाय तो वाडगा घे बाय. या डबा नको घेऊ. तो वाडगा घे. आण तो हा प्लेट पुसायला. ए ती प्लेट राहू दे आणि एक हे घे. हा हे देऊन टाक. हा बस. हा लाव बुवा. तुझी इच्छा पूर्ण कर. जा एसी पण घेऊन ये जा. त्याची पण शूटिंग बाई तुला घेतलाय मी ब्लॉग मध्ये. तू मस्त इकडे चालू आहे तयारी. मोठा ब्लॉग बनणार आहे आजचा. बाय तगडा ब्लॉग. हा बघा या बाय झोंबी करतो. फायनली डिंग डिंग डिंग. एक पीस गेलेला आहे. बटर घे लावायला मानव. झाला का बघ. झाला. मानव बटर घे लावायला लवकर. चल बटर घे. रप्पा बटर. यार हा घे ना बाय घे ना. हे काय टाकलं बोंबील. हे पातळ टाकायच्यावर म्हणजे तात शेकतील. तात आपलेले हा टाकायचं. टाका असे. हे शेकलेली तात गरम आहे. आपलं पनीर जळून जाईल. थांब सूप पाहिजे. चिमटा आपला पण आहे ना. 2-2 चमचे सारखं किती घ्यायचं. दादा सूप पाहिजे दादा. तुला काय नको
काय नको गे बटर मोठ्याला चमचा आणला का पण बारीक? मागितलं लवकर. जा, चुलीच्या इथून घेऊन ये. गॅस बारीक पाच चमचे वर कुठे? आपला रे, गॅस आपल्या घरात. ते लावायला असं पाहिजे आहे ना? हे घे पाटी घ्या जळून जाईल ते. पाटी घ्या ते बाय हा हा भूक लागली. हा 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 जास्त चुलीकडे नको करू पाटीच घेतो लक्ष दे, कारण तू सारखं पलटी मारावं लागेल ते. तर सावकाश सावकाश तुम्ही काय मॅगी कमी खाल्ली काय आई लगेच राप्स कर. इकडे आहे पा इकडे क्रॉस कर हा इकडे कर असं फिरव. हिरो अजून हिना घे ना कराय. बाहेर ते ती बघ त्याला घेऊन आहे ना हा बाय असं घे बाय बाय घे बाय बा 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 बोलले ना तेव्हा. हा बाय मात्र हा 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 एकदा ब्रश आणलास ना मुंबईला बोलते. ये जातो मुंबईला थांब मी. म्हणून त्याच्यावर मी गावी नाही आली. हम्म. मम्मीच कुठे बाजूला गेली आहे बाई. अरे पंखा इकडे फिरव. ए प्लेट घे ना. चूल हे होईल ते पाणी टाकू दे. आई ये, बघ कशी बघ वहिनी आहे, बघ कसं मस्त पंखे खाली वर. हे बघा हे दोघ जण इकडे हवा खाली आराम सोबत इकडे नाही काय. तू पकडला तो टाकेल नाही तर. टाकशील? मग त्याला पण येऊ दे जरा व्हिडिओ मध्ये माझ्या व्हिडिओ मध्ये येणार असेल ती फॉर्म मध्ये बघ. पनीर लावायला गेलं खेचतोय तो. काय मग तेच मी तुम्हाला समजावलं होतं. खेचतोय तो तिकडं. म्हणजे आई बनवले नको आई त्याला बनवले. का लाईट गेली? लाईट गेली या इकडे चला दादा मस्त तयारी करतोय भाई आला पण रात्री कसा बसा हा कसा बसा आला दादा जा बाहेर जा मार जाते बाकी राकेश लोक जा इकडे. जाळूनच खाणार आम्ही आई तेच आवडतं. जाळून खाणार तुम्ही शिजून खाता आम्ही जाळून खातोय हा नाही शिजला. नाही तर वाय पनीर डायरेक्ट बुडूनच टाकायचं पण वर करे ना जरा. बाहेरून आले बाळा. चिकन नाही ना. लय टाइम घेईल. चिपकलं नाही आज फास्ट करावी लागेल साहेब. तिकडे लावायला तो तिकडे. तो आणला नव्हता घेऊन घे आणि जा तो दांडू आहे तो नाही तो आण. दांडू आपण ठोकायला. लागते ना माणसाला. कुठे दांडू? काय लागतोय तो का सुका माझ्या डोळ्यात. ठोकायला लागतंय. बस बस ए तिकडे फुक मार ना जा ना बाबा. ते करपल म्हणून कमी केलंय पनीर लगेच. पनीर तेवढा असू दे. घेऊ दे बरोबर आहे एवढे येते बाजार करतो. हा पकडून बस तिकडे हवा. कुठे गेलाय हा पकडून बस ऐ चिपकलाय ना बाहेर गेला पाहिजे तिकडे तिथं म्हणजे एवढ्याला पायावर दब दब दब. हा. पचक तिकडे उडाल होती. कुठं उडाल दाद पळतो का तू कॅमेरा घेतल्यावर हा घेतोय कॅमेऱ्याची भीती वाटते मला. मम्मीच कुठे भाज्या बर्थडे येतो ना तुझा ए इकडे बघ बोल. हॅपी बर्थडे टू यू मानव मामाचा बर्थडे. बस कर ना. ट्रेन 1 तास लेट आहे हो हम्म. चला मारामत त्या खाऊ. लोकांनी मॅसेज आला आता. पाहिजे ना, जास्त उंच झालं मला वाटतंय. हा हे उंच झाले. नाही पण पनीर जळेल ना दादा. ओके, असं पण आहे. बरोबर आहे दादा हा पॉइंट आहे हा तुला काय माईक मध्ये बोलायचं तर बोल नाही कॅमेरा चालू नाही दादा खरं सांगतो. बरं बोल ना तू काहीच नाही बोलायचं. 2 शब्द लॉकडाऊन मध्ये एवढा बोललाय तो सरकारला. हा. भाई तो टाकला व्हिडिओ तुझा कुठे आहे तो तुझ्याकडे आहे अजून हा माझ्या गुगल ड्राईव्ह ला असेल तो टाकू काय ब्लॉग मध्ये ते खाऊन बघ ना. चांगले मी बरोबर माहिती मी कोणाला बरोबर कसं झालं खरं तिकडे आहे ना. इकडे इकडे. मी तेच बोललो, असं काय होतं यार. कालो सर किच्चाड भरलेला आहे किच्चाड हा व्हिडिओ मध्ये आला मारले पण हळू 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 वापा येतात भाई वापा येत आहेत शिजलर आहे पनीर शिजलर. मानव बघ डायरेक्ट खाल्ल्याशिवाय उठणारच नाही नाव जागेवर सांगितलं रेसिपीचं ते म्हणतात नाही शिजलं काय. अक्षरशः रडलंय. भाडा झाला झालंय. आई आई एकदम भाडा रेडी आहे टेन्शन नको घेऊ ए, रडलेला चेहरा दाखव बिचाऱ्याचा. भाई कधी भेटते कधी शिजते कधी खातो कधी पोटात जात आहे
या पलटी मारो पलटी या शाबाश शाबाश. तू घे अरे उभा घे. घे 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 घे. चला इकडे पोळा पण टाकला जातोय. चला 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 टाक पसराव. हा तुमच्या हा हा तुमचा ताई भाचा ना नात पुतण्या पुतण्या. हा पुतण्या. अरे मार ना फुकणी आहे. ते काय फुकणी मारतायत ना. त्या इकडे त्या इकडे. हा मला पाडणं फुकण्यावर. तेरी कापते तेरी याला तेरी. हा मी तर खात नाही बाकीचे खातात. कोंबड्या आंघोळ करायला गेलेत ना. तेरी कापणं चालू आहे मुंबईला न्यायला. झाले जवळजवळ शिजून. 4ची ट्रेन आहे निघायचंय. आता पहिलं खाऊया आणि मग निघूया. त्याला जायचं तिकडे शेताकडे. या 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 येड्याला या या येड्याला या येड्याला. आबा इकडनं हा मला मारायला. हा नाण्या त्याला नाही मार. चल चल. हा नाण्याला जावं का. हा राख्याचा नाण्याचा जावं का. व्हेजवाले घेऊन आले तू आई. व्हेजवाले व्हेज घेऊन आले बघ. हा वेंग्या पनीर दिसतंय त्याच्यामध्ये. शाळे थंड व्हायला ठेव मस्त पंखे खाली. इकडे ठेव किचन मध्ये. उचलते यांचा लय आवाज. यांचा लय आवाज आहे. तू खाणार नाही. इकडे व्हेज इकडे नॉनव्हेज मम्मी सोडून. नॉनव्हेज वाले भाई मला एक पीस दे भाई. पोळा पाहिजे. पोळा देतो सर्व. मला पण पाहिजे पोळा. मला दे पोळा. मला पण घे पोळा. जेवायला बसलेले आहेत इकडे वाढतायत. ए भया बोल ना काहीतरी बोल ना काहीतरी. इकडे पोळा खाली आहे. चला चला हे मला पीस दे ना. ए भाई एवढूसा पीस काय. हा कलेजी कलेजी. हा बाय भाई. हे घे तुला. विचार दादाला विचार. चटणी शेजवान चटणी. भाजी नाही खातो चटणी खातो. चला चला येऊ दे इकडे चटणी येऊ दे इथं. ए बा आपली पण होती ना. काय जेवायची घाई इकडे सगळे मस्त. सध्या मी जेवतोय एकदम पद्धतशीर असं. आणि कोकणात हे बघा इकडं. वाडा हे पीस खाऊ द्या आम्हाला. एक नंबर झाले वा. संपूया. कुठे टाकली व नाही जेव्हा देतो पाणी कुठे बसू. इथेच बसतो असा. चला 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 गाईज बॅक टू मुंबई. चला ये चल रे. 2 व्हिडिओ सेव्ह करून ठेवतो. का पुढं पाय माय छोटे मोठे. ठीक आहे तर बस जा. चला हे मध्ये बसतील तेव्हा. चला निघालेलो आहे मुंबईला. जायची इच्छा नाही. बजरंग बली की नाही जायचे पण जावं लागतंय. परत स्टेशनला आलोय जायला मुंबई. बॅक टू मुंबई. चला आता जाऊया मुंबईला. जायचं नाही पण काय आता ट्रेन येईल आता थोड्या वेळात. सर व्हिडिओ बघतील ना तुझे. सर व्हिडिओ बघतील चला ट्रेन येईल थोड्या वेळात. जाऊया तर प्लॅटफॉर्मला. साईडला मानव टनल मध्ये गाडी. ती पण आली बघ टायमात. हा
क्रॉसिंग केली ना हिला इथंच. साईड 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 खाली गेलो तुला खाली गेलो. मानव ट्रेन मध्ये इकडे अप्पर मिडल अप्पर झालं सर्व. सीट पण नाही, डोअर खाली. बघा झोपायची तयारी चालू झाली आता. तर चला जर्नी डायरेक्ट चालू झाली, डायरेक्ट आता मुंबईला भेटेल. तर लोकल पकडले पनवेलवरून. 7ला गाडी आली मांडवी, धावत धावत पळत कारण की मांडवी टाकली तिकडे दुसऱ्याकडे. आली गाडी. असे फिरतात जसे काय ना लोकल मध्ये जागाच भेटली नाही. बघा इकडे बघा 7-9ची आपण चेंबूरला उतरू रिक्षा करून. तर डायरेक्ट भेटू घाटकोपरला. तर मित्रांनो फायनली आलेलो घरी आम्ही 8:45 पर्यंत. फटाफट आलो कारण पनवेलला उतरलो. पनवेलवरून लोकल चेंज केली बघितलं असेल. तर चेंबूरवरून रिक्षा करून घाटकोपर, कारण की इथे घाटकोपरला रिक्षा पटकन भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही तसं आणि पनवेलवरून लवकर येतो. जी गाडी ठाण्याला पोहोचते तोपर्यंत पनवेलवरून लवकर पोहोचतो. त्यामुळे आम्ही तसं आलो. तर आलोय घरी आणि डे मला वाटतं 34 तो संपलेला आहे. आणि एक ब्लॉग ते उद्या सकाळी टाकून संध्याकाळी असं टाकू, कंप्लीट करू आपण. तर कसा वाटला ब्लॉग, एन्जॉय केला तर कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण न्यू ब्लॉग. काळजी घ्या. शुभरात्री.